IT इंडस्ट्री गेले 3 ते 4 दशकं IT इंडस्ट्रीने अनेक स्थित्यंतरं अनुभवलेली आहेत. दे आर सेइंग की आम्हाला नवीन बिझनेस मॉडेल तयार करायचं आहे, नवीन बिझनेस रिक्वायरमेंट्स आमच्या कस्टमरना द्यायचे आहेत, नवीन बिझनेस प्रोडक्ट्स द्यायचे आहेत आणि त्यासाठी ते आपल्याकडे बघतात. न्यू IT इंजिनियर हॅज टू हॅव प्रोग्रामिंग स्किल्स, क्लाउड बेसिक स्किल्स, AI बेसिक स्किल्स and on top of that business domain skills, and of course all of this with communication skills and executive presence and leadership skills. ते तर सॉफ्ट स्किल्स लागतातच. तर बिझनेस मॉडेलमध्ये आपण T&M या मॉडेलपासून नंतर टर्नकी प्रोजेक्ट्स म्हणा किंवा नंतर आता इनोव्हेशन किंवा व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस अशा मॉडेलपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याचसोबत टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा जे जुने मेनफ्रेम टेक्नॉलॉजी पासून आज जे काय AI साठी जे काय टेक्नॉलॉजीज वापरतात तिथपर्यंत पोचलो. या मधल्या प्रवासात मला आठवते साधारण 95-2000 पर्यंत एक C++ लँग्वेज असली की तुमचं करिअर सेट झालेलं असायचं पुढले काही वर्ष तरी. आज तशी परिस्थिती वाटत नाहीये. पण टेस्ला म्हणतात की इट्स नॉट ऑटो कंपनी, इट्स AI कंपनी. समजा 3 वर्ष 4 वर्ष एक्सपिरियन्स आहे तर त्याने कुठले स्किल्स अक्वायर करावे. नॉट अ फ्रेशर पण जो ऑलरेडी आहे, हाऊ ही शुड अपस्किल हिमसेल्फ. आणि माझा पुढला प्रश्न असेल तो फ्रेशरसाठी असेल. नमस्कार. स्किल्स संवादच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते गेली अनेक दशकं भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावणारी IT इंडस्ट्री. गेले 3 ते 4 दशकं IT इंडस्ट्रीने अनेक स्थित्यंतरं अनुभवलेली आहेत. आपण त्याविषयी जाणून घेऊ. शिवाय सध्या काय चालू आहे, AI मुळे काय बदलतं आहे हा विषय तर अर्थात येईलच, पण इतरही काय ट्रेंड्स चालू आहेत, इंडस्ट्री कुठे चालली आहे आणि त्याचे परिणाम नोकऱ्यांवर आणि अर्थातच भारतीय युवकांवर काय होत आहेत याचा आपण एक थोडासा आढावा घेऊ. आणि त्यासाठी आपल्याकडे आले आहेत आज ITतील एक तज्ज्ञ श्री नितीन सावंत. नितीन, वेलकम टू स्किल्स संवाद. नितीन सावंत 30 वर्षाहून अधिक IT इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि ॲक्सेंचर, IBM अशा अनेक कंपन्यांमध्ये त्यांनी नोकरी केलेली आहे. सध्या ते एका आंतरराष्ट्रीय संस्थेच्या भारतातील कॅप्टिव्हमध्ये हेड ऑफ आर्किटेक्चर या पदावर आहेत आणि त्यांच्या या आर्किटेक्चरच्या अनुभवाचा आज आपण उपयोग करून IT इंडस्ट्रीचं आर्किटेक्चर इन टर्म्स ऑफ बिझनेस मॉडेल ॲज वेल ॲज टेक्नॉलॉजी आर्किटेक्चर हे कुठे चाललेलं आहे हे आपण आज जाणून घेऊ. तर नितीन, स्टेट ऑफ द इंडस्ट्री ज्याला म्हणतात तसं एक आम्हाला एक सुरुवातीला एक 2-4 मिनटं सध्या IT इंडस्ट्री कुठून आली आहे आणि आता आपण कुठे चाललो आहोत यावर एक थोडा आढावा दिला असतं बरं होईल. प्रथम आय थिंक आशिष, तुझ्या या नवीन उपक्रमाबद्दल अभिनंदन. आपल्या वेळी जेव्हा आपण IT सुरू केलं असं चॅनल तेव्हा असतं तर आपल्याला भरपूर गायडन्स तेव्हा गरज होती आणि आय थिंक गुड दॅट तू आता हे नवीन जनरेशनसाठी करतोयस. आता तुझा जो प्रश्न आहे, बरेच दशकं जसं तू म्हणालास IT इंडस्ट्री आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. बट इफ यू रिमेंबर, आपण 90च्या दशकात जेव्हा आपण ITमध्ये पदार्पण केलं, राईट, बरेच गोष्टी तेव्हा जुळून आल्या ITचा उगम होण्यासाठी इंडियामध्ये. फर्स्ट वॉज द 1991 इकॉनॉमिक लिबरेशन आणि त्याच्यामुळे बरेचसे एक्सपोर्ट पॉलिसीज फेवरेबल झाल्या आपल्यासाठी, बरोबर. आणि IT ॲज अ सॉफ्टवेअर, ॲज वी ऑल नो, इज अबाउट एक्सपोर्ट्स, राईट नाव. दुसरा एक मोठा प्रॉब्लेम जो विश्वभर जो तेव्हा क्रिटिकल झाला तो होता Y2K प्रॉब्लेम. आणि त्यामुळे
जगभरात सगळ्या ज्या कंपनीज होत्या ज्यांच्याकडे आय टी होतं, फॉर एक्झाम्पल एअरलाईन्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, बँक्स, ऑटोमोटिव्ह कंपनीज, त्यांना सगळ्यांना तो Y2K इश्यू सॉल्व करायला आय टी इंजिनियर्स लागले. आणि तेव्हा इंडियात बरंच आपण तू बघशील त्या जनरेशनचे आपण सगळेच इंजिनियर झालो. ते इंजिनिअरिंग टॅलेंट खूप उपलब्ध होतं तेव्हा. आणि हा जो प्रॉब्लेम आला आणि प्लस इकॉनॉमिक लिबरलायझेशन सगळं ते जुळून आलं. आणि तेव्हा आय थिंक इंडियन आय टी, भारतीय आय टी उगमाला आली. आणि तेव्हापासून आय थिंक इट हॅज ओनली ग्रोन. सुरुवातीला आपण जे तू म्हणाल तसं टेक्नॉलॉजी आणि बिझनेस मॉडेल, तर टेक्नॉलॉजीज तेव्हा मेन कोणत्या होत्या, एक मेन फ्रेम टेक्नॉलॉजीज होत्या आणि बरेचसे आपण कोबॉल प्रोग्रामिंगने सुरुवात केली. द बिझनेस मॉडेल जे आय टी कंपनीजचं होतं ते बरंचसं टाईम अँड मटेरियल बेसिसवर होतं. म्हणजे तिकडून आपल्याला जगभरातून सॉफ्टवेअरचं आय टीचं काम यायचं आणि आपण बरेचसे लो कॉस्ट आय टी सोर्स म्हणून आपल्याकडे बघितलं जायचं. आणि त्याच्यात आपण बरंच टेक्नॉलॉजी शिकलो. आणि ओव्हर द इयर्स, नेक्स्ट 30 इयर्स आपण TNM पासून मग दुसऱ्या एका मॉडेलमध्ये आलो, विच वॉज मोर रिलेटेड टू प्रोजेक्ट बेस्ड मॉडेल, राईट. सो आपण त्या प्रोजेक्टचा आउटकम वी वर रिस्पॉन्सिबल फॉर दॅट. आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी हळूहळू TNM पासून आपण त्या मॉडेलला आलो. स्किल्स चेंज होत गेल्या. मेन फ्रेमपासून मग आपण क्लायंट सर्व्हर टेक्नॉलॉजीजमध्ये आलो. बरेचसे कामं जी आपल्याला सुरुवातीला मिळायची ती मेंटेनन्स अँड सपोर्ट टाईपची मिळायची. पण मग आपण 10 वर्षांनी नंतर आपण स्वतः नवीन सिस्टम बनवायला लागलो. आणि त्याच्यात काय झालं आशिष, की आपलं बिझनेस नॉलेज वाढत गेलं. बिझनेस डोमेन एक्सपर्ट्स तयार होत गेले. जे सुरुवातीला फक्त इंजिनियर्स होते ते बिझनेस एक्सपर्ट्स झाले, बँकिंग एक्सपर्ट झाले, ऑटोमोटिव्ह एक्सपर्ट झाले. आणि हा जो प्रवास आहे त्यामुळे आता तू बघशील, आणि आपण AI कडे नंतर येऊ, पण आता तू बघशील जे ग्लोबल कॅप्टिव्स, जे फॉरेन बँक्स, फॉरेन ऑटोमोटिव्ह सेंटर्स, जे नवीन इथे ग्लोबल कॅप्टिव्स, आणि मी सध्या पण तू जसं म्हणालास एका ग्लोबल कॅप्टिव्हमध्ये हेड ऑफ आर्किटेक्चर म्हणून रोल आहे माझा. पण तू बघशील तर आता जो आपण रोल करतोय तो वी आर ड्रायव्हिंग इनोव्हेशन त्या कंपन्यांसाठी, राईट. दे आर सेईंग की आम्हाला नवीन बिझनेस मॉडेल तयार करायचं आहे, नवीन बिझनेस रिक्वायरमेंट्स आमच्या कस्टमरना द्यायचे आहेत, नवीन बिझनेस प्रोडक्ट्स द्यायचे आहेत. आणि त्यासाठी ते आपल्याकडे बघतात, नॉट जस्ट फॉर IT स्किल्स. आणि आपल्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी आपण मध्यंतरी IT नंतर, टेक्नॉलॉजीच्या नंतर BPO पण बरंचसं काम केलं, बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग. सिंपल भाषेत बरेचसे कॉल सेंटर्स आपण इथून चालवले. पण आता ते कॉल सेंटर्स पण दे हॅव नाव फ्रॉम BPO दे हॅव बिकम KPO, K फॉर नॉलेज. सो दे हॅव बिकम नॉलेज प्रोसेस आउटसोर्सिंग. आणि त्याच्यात जे आपल्याला बिझनेस नॉलेज वाढलं आहे, दॅट अलॉंग विथ आपलं जे IT स्किल्स वाढले आहेत, त्यामुळे आता जग आपल्याकडे इनोव्हेशन इन द IT इंडस्ट्री, इन द सॉफ्टवेअर इंडस्ट्री, अँड दे आर लुकिंग टू अस ॲज पार्टनर्स, ॲज बिझनेस पार्टनर्स रॅदर दॅन IT पार्टनर्स. आणि तो चेंज आहे, त्याच्यासाठी आपण तयार व्हायला पाहिजे. आणि आय थिंक तुझं जे चॅनल आहे ते त्याच्यासाठीच आहे, की हा जो एक्सपेक्टेशन आहे जगाचा आपल्याकडून, नॉट जस्ट फॉर टेक्नॉलॉजी इन द IT बट ऑल्सो बिकमिंग बिझनेस पार्टनर्स, द बिझनेस पॉवर हाऊसेस इन इंडिया, त्याच्यासाठी आपल्या नवीन जनरेशनने काय करायला पाहिजे. अँड नॉट जस्ट टेक्निकल स्किल्स, पण आपल्याला ॲडिशनल काय स्किल्स लागणार आहेत त्याबद्दल आपण आज बोलूच. पण एक्सपेक्टेशन फ्रॉम इंडियन IT जनरेशन हॅज चेंज्ड, अँड दॅट इज वेअर आय थिंक वी हॅव टू नाव ॲडवाइज देम. आणि तू ते काम करतोयस की त्यांना कसं आतापासून सुरुवातीला करिअरच्या सुरुवातीपासून प्लस ज्यांचं 10-12 वर्ष करिअर झालं आहे त्यांनी कसं ह्या बिग ऑपॉर्च्युनिटीसाठी तयार व्हायला पाहिजे. आय थिंक ते आपण डिस्कस करू. आणि आय विल बी हॅपी टू प्रोव्हाइड माय एक्सपिरियन्स, जे काय आपण लास्ट 30 वर्षात इंडस्ट्रीबद्दल शिकलो आहे. आणि आता पण जे बघतोय मी की कशा स्किल्स कंपन्यांना पाहिजेत. फक्त प्रोग्रामिंग स्किल्स नको आहेत, की प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स, तुम्हाला थोडं डोमेन स्किल्स, आणि तू म्हणाल तसं थोडेसे AI स्किल्स,
बाकी सगळं आधी तू बघशील टेक्नॉलॉजी आर्किटेक्चर ते सगळं डेटा सेंटरमध्ये होतं आणि प्रत्येक कंपनीचं एक सर्व्हर रूम असायचं आणि एअर कंडिशनिंग असायची. मला आठवतं मी 1996 मध्ये जेव्हा पहिला माझा क्लायंट होता इंडियात, त्यांचं डेटा सेंटरच ऑलमोस्ट 5 BHK टाईप होतं आणि त्यांचं एअर कंडिशनिंग एवढं होतं की आम्हाला बूट काढून आतमध्ये जायला लागायचं. तर त्यात आय थिंक वी हॅव कम फार अवे फ्रॉम दॅट. आणि आता तू बघशील हे सगळं क्लाउडमध्ये चाललंय आणि क्लाउड हा शब्द IT मध्ये सगळीकडे आता सध्या प्रचलित आहे. आणि सो द न्यू IT इंजिनियर हॅज टू हॅव प्रोग्रामिंग स्किल्स, cloud basic skills, AI basic skills, and on top of that business domain skills, and of course all of this with communication skills and executive presence and leadership skills. ते तर सॉफ्ट स्किल्स लागतातच, पण आय थिंक हे जे पॅकेज आहे त्यासाठी मुलांनी तयार व्हायला पाहिजे. आणि आपलं हे चॅनल मला वाटतं त्यांना मार्गदर्शन करेल की तुम्ही काय गोष्टी आतापासून स्वतःला स्किल्स बिल्ड करायला पाहिजेत, so that your career is going towards a holistic role rather than just a IT engineer role. थँक्यू. तर थोडक्यात सांगायचं तर बिझनेस मॉडेलमध्ये आपण T&M या मॉडेलपासून नंतर टर्नकी प्रोजेक्ट्स म्हणा किंवा नंतर आता इनोव्हेशन किंवा व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस अशा मॉडेलपर्यंत पोचलेलो आहोत. त्याचसोबत टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा जे जुने मेनफ्रेम टेक्नॉलॉजी पासून आज जे काय AI साठी जे काय टेक्नॉलॉजीज वापरतात तिथपर्यंत पोचलो आहोत. या मधल्या प्रवासात मला आठवते साधारण 95-2000 पर्यंत एक C++ लँग्वेज असली की तुमचं करिअर सेट झालेलं असायचं पुढले काही वर्ष तरी. आज तशी परिस्थिती वाटत नाहीये, कारण प्रत्येक लेअरला तुम्हाला त्या त्या लेअरचं नॉलेज पाहिजे. ॲप्लिकेशन लेअर असो किंवा तुमचा क्लाउड लेअर असो किंवा आणखीन फ्रंट एंड बॅक एंड जे काय असेल ते. सो बेसिकली आता एक पूर्ण पॅकेज तुमच्याकडे असल्याशिवाय यू विल नॉट बी एबल टू सक्सीड इन युअर करिअर असं म्हटलं तर योग्य राहील. राईट. सो तू बघशील तेव्हा तू जसं म्हणालास 95 ते 2000 आपण एक स्पेसिफिक प्रोग्रामिंग स्किलचे एक्सपर्ट बनायचो. C++, कोबॉल. पण आता तू बघशील जेव्हा तू रेझ्युमे और पोझिशन्स बघशील कंपन्यांना जे पाहिजेत IT कंपन्यांना, त्याच्यात एक नवीन शब्द आलाय फुल स्टॅक डेव्हलपर. आता हे फुल स्टॅक म्हणजे त्या शब्दातच इट इम्प्लाइज दॅट तुमचे बरेच स्किल्स पाहिजेत आणि दॅट इज बेस्ड ऑन आर्किटेक्चर, द करंट आर्किटेक्चर आहे. तर मेन फ्रेम पासून मग आपण मोनोलिथिक आर्किटेक्चरवरून मग आपण क्लायंट सर्व्हर आर्किटेक्चरमध्ये गेलो. त्याचे टू टायर्स झाले. त्याच्यानंतर आपण 3 टायर आर्किटेक्चरमध्ये गेलो. तिथे मध्ये एक मिडलवेअर आलं, एक फ्रंट एंड आलं आणि एक डेटाबेस आला. असं ते आर्किटेक्चर इव्हॉल्व्ह झालं. मग त्यावेळेला आपल्याकडे मिडलवेअर इंजिनियर्स होते, फ्रंट एंड इंजिनियर्स होते आणि डेटाबेस इंजिनियर्स होते. पण आता तू बघशील द इव्हॉल्युशन ऑफ आर्किटेक्चर अँड मल्टी लेअर क्लाउड बेस्ड आर्किटेक्चर, त्यामुळे स्किल्स ज्या लागत आहेत त्या फुल स्टॅक तुम्ही जरी स्पेशलिस्ट असाल एखाद्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये तरी तुम्हाला ओव्हरऑल आर्किटेक्चर स्टॅकमध्ये काय आहे. तुला आठवत असेल आपल्याकडे सेपरेट टेस्टिंग डिपार्टमेंट असायचं, सेपरेट टीम असायची जी डिप्लॉय करायची प्रोडक्शनमध्ये, सेपरेट टीम असायची जी युनिट टेस्टिंग करायची. पण आता डेव्हलपमेंट एवढं फास्ट झालं आहे आणि टूल्स पण एवढे आले आहेत की एक डेव्हलपर ही इज सपोज टू नो राईट फ्रॉम डेव्हलपमेंट टू डिप्लॉयमेंट. आणि त्यामुळे मग नवीन शब्द आले डेव्हऑप्स. तो डेव्हऑप्स इंजिनियर आला जो डेव्हलपमेंट प्लस ऑपरेशन दोन्ही करतोय. करेक्ट. टेस्टिंग सगळं ऑटोमेटेड झालं आहे. त्यामुळे अशी अपेक्षा आहे की डेव्हलपरच संपूर्ण टेस्टिंग ऑटोमेट करून टेस्टेड कोड डेव्हऑप्स किंवा टेस्टरला देणार. त्यामुळे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी वाढली आहे. पण त्या अनुषंगाने टूल्स पण वाढले आहेत. सो इट इज इझियर फॉर डेव्हलपर टू डू दिस राईट फ्रॉम हिज. आणि डिप्लॉयमेंट जसं मी म्हणालो आधी इट इज मोर क्लाउड डिप्लॉयमेंट. तर क्लाउडमध्ये पण तुम्हाला स्वतः ॲज अ डेव्हलपर बरंचसं डिप्लॉय करता येतं, टेस्ट करता येतं. त्यामुळे हे जे स्किल्स एंड टू एंड पाहिजेत ते चेंज झाले. सो दॅट इज वन पार्ट. दुसरं आहे की प्रत्येक लेवल ऑफ एक्सपिरियन्सला वेगवेगळ्या स्किल्स लागतात
आणि आपल्या वेळेला तू बघशील तुम्ही 5-6 वर्ष झालं की तुम्ही टीम लीड बनायचा, त्याच्यामुळे 10-12 वर्ष झालं की तुम्ही प्रोजेक्ट मॅनेजर बनायचा, मग तुम्ही मोर पीपल मॅनेजमेंट वगैरे त्याच्यात जायचा. तर रोल्स असे आपले डेलिगेशन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज, पिरॅमिड हा एक शब्द होता, जिथे खाली आपलं एक फुल लेअर ऑफ डेव्हलपर असायचा आणि एक प्रत्येक प्रोजेक्टचा एक प्रोजेक्ट पिरॅमिड असायचा. पण आता तू बघशील डेव्हलपमेंट जसं होतं त्याच्यात तू बघशील एका टीममध्ये अजाईल हा शब्द आपण बरेच वर्ष ऐकतो, पण आता तो टूल्समध्ये एवढा वापरात येतोय की तुमचं प्रोजेक्टच जे फ्रेश न्यू डेव्हलपमेंट तुम्ही जर समजा नवीन ॲप्लिकेशन बनवलं ते 3-4 महिन्यात बनतं. मग ते एवढं पिरॅमिड आता लागणार नाही आणि AI ने तर ते अजून कमी होईल. पण काय लागणार आहे की हे जे 7-8 लोक आहेत जे आधी समजा 20-25 होते, त्यांना हे सगळे टूल्स वापरता आले पाहिजेत, त्यांना डेव्हलपमेंट टू डिप्लॉयमेंट करता आलं पाहिजे, तरच हे पॉसिबल आहे. बरोबर. आणि दिस डझंट मीन दॅट नंबर ऑफ रोल्स आर रिड्युसिंग, राईट. आता मी म्हणालो 20 आणि 7, पण हे जे आता बाकीचे जे लोक फ्री झाली आहेत त्यांना अजून 2 प्रोजेक्ट करता येणार आहेत. आणि ते कधी करणार आहेत, जेव्हा ते यांना हे जे एंड टू एंड स्किल्स आहेत ते त्यांना पटकन अवगत करता येतील, तेव्हा ते हे बाकीचे 2 प्रोजेक्ट्स आहेत. तुझ्या त्या आधीच्या जे प्रोग्रामचा जो चॅनलचं ओपनिंग आहे की माणसांना कामं नाही, कामाला माणसं नाही, तर ही जी माणसं अवेलेबल आहेत त्यांनी जर पटकन ही स्किल्स अवगत केली तर हे 2 प्रोजेक्ट्स एक्स्ट्रा अवेलेबल आहेत आत्ता. आणि फॉर अस टू ग्रॅब इट वी हॅव टू स्किल अवर सेल्फ्स. त्यामुळे स्किल्स जे लागणार आहेत ते प्रोग्रामिंग स्किल्स लागणार आहेत, बिझनेस ॲनालिस्ट स्किल्स लागणार आहेत, ज्याला तुम्हाला बिझनेस डोमेन कळतं. आणि आपण बोलूच की प्रत्येकाने आपापल्या स्किल्सप्रमाणे आणि स्ट्रेंथ्सप्रमाणे तो करिअर पाथ चूज केला पाहिजे. कोणाला कोडिंग खूपच आवडतं आणि ते एक्सपर्टच आहे, मग त्याने टेक्निकल ट्रॅक घ्यावा. पण त्याच्यात पण टेक्निकल ट्रॅकमध्ये आता बरेच लेवल्स आहेत. तुम्ही डेव्हलपर होता, मग तुम्ही डिझायनर होता, तुम्ही आर्किटेक्ट होता जसं मी आहे, आणि मग तुम्ही मोठ्या मोठ्या सिस्टम्स आर्किटेक्ट करता. आणि आर्किटेक्ट इज जस्ट लाईक अ सिव्हिल आर्किटेक्ट. दिस आर्किटेक्ट इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर मेकिंग बऱ्याचशा ॲप्लिकेशन्स कसे एक दुसऱ्यांशी बोलतात. कारण फॉर एक्झाम्पल आपला जसा इंडियातला भारत स्टॅक आहे, UPI, आधार, हे सगळे कनेक्टेड आहेत. आणि ते कनेक्ट करायला आणि ते सगळं तुम्ही जेव्हा पेमेंट करता UPI-ने तेव्हा ते दुसऱ्या माणसाला जातं, हे ॲक्च्युली एक अजब इन्सिडेंट आहे, जगात कुठेही होत नाही. बट वी आर टेकिंग दॅट सो ग्रँटेड की अरे झालं, पेमेंट गेलं त्याला. पण त्याच्या मागे जे आर्किटेक्चर आहे ते एवढं अवाढव्य आहे की ते समजायला पण बरेचसे आर्किटेक्ट्स आहेत. आणि दॅट इज द काइंड ऑफ रोल अवेलेबल ॲज यू गो इन टू द टेक्निकल ट्रॅक ऑफ IT. दुसरा मी बोललो की बरेचसे GCC आले आहेत आता. त्यांना स्किल्स कोणते पाहिजेत? त्यांना ऑफकोर्स प्रोग्रामिंग स्किल्स पाहिजेत, त्यांना डिझायनिंग स्किल्स पाहिजेत, त्यांना त्यांच्याकडे बरेचसे ओल्ड लेगसी सिस्टम्स आहेत, राईट. ERP, SAP वगैरे बरेचसे स्किल्स आहेत. मग त्यांना ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, त्याच्यात AI टाकायचं आहे, त्यांना क्लाउडवर टाकायचं आहे. मग हे जे एक्झिस्टिंग लेगसी सिस्टम्सला मायग्रेट करणं, मॉडर्नाइज करणं, ही दुसरी एक मोठं एक स्पेस आहे. आणि हे मॉडर्नाइज करता करता त्यांचं नवीन बिझनेस तर चालूच आहे. हे लेगसी मॉडर्नायझेशन झालं, पण नवीन बिझनेस आता सगळा डिजिटलमध्ये होतो. मग डिजिटायझेशन, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन हा जो एक एरिया आहे त्याच्यात बरंचसं बिझनेस नॉलेज आणि युजर एक्सपिरियन्स, UI, कारण तू बघशील आपण सगळं आता मोबाईलवर करतो. आपल्या जमान्यात वेब ब्राउझरवर आपण ॲप्लिकेशन बनवायचो, पण आता मोबाईल ॲप्लिकेशन्स फ्रंट एंड क्लायंट्स आर एक्सपेक्टिंग की तुम्ही एका आठवड्यात बनवून द्या. मग हे जे स्किल्स आहेत, UI एक्सपिरियन्स, ते कारण ते जरी ते छोटंसं ॲप आहे तरी त्याच्यात बरंचसं डीप अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे की ह्युमन सायकॉलॉजी, युजर एक्सपिरियन्समध्ये काय चालेल, किती क्लिक्स विल मेक पीपल स्टिक टू युअर ॲप. हे जे वेगवेगळे ॲस्पेक्ट्स आहेत ते सगळं समजायची वेगळी एक HCI, ह्युमन कम्प्युटर इंटरफेस म्हणून वेगळी डिसिप्लिन आहे, राईट. तर हे असे वेगवेगळे डिसिप्लिन स्पेशलाइज तुम्ही करू शकता, कारण असलं काम आता आपल्याकडे येत आहे. मी जसं म्हणालो, वी आर नॉट जस्ट मेंटेनन्स अँड सपोर्ट गराज हिअर इन द बॅक एंड. तर ही जी कामं आहेत त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळे करिअर पाथ, वेगवेगळ्या स्किल्स आपण बोलूच, आणि वेगवेगळे सर्टिफिकेशन्स, राईट. आणि
आणि आता आता तू सो दीज ते आर द आपण एक- थिंग्स. हा, आपण बोलू आपण एक-एक These are विषयावर the things त्यावर that- बोलूच. चालेल. तर आमचं प्लॅन असा आहे की जे सध्या मेजर टेक्नॉलॉजीज म्हणा किंवा स्किल्स म्हणा त्यावर बोलायचं आहे. त्यात करिअर ऑपॉर्च्युनिटीज किंवा रोल्स कुठले कुठले आहेत आणि त्यासाठी कुठल्या स्किल्सची आवश्यकता आहे हे आपण नितीनकडून जाणून घेऊ. पण याचा अर्थ असा नाही की तेवढंच जग आहे. आता नितीनने जसं सांगितलं HCI किंवा मोबाईल ॲप डेव्हलपमेंट याविषयी कदाचित आपल्याला आज बोलायला वेळ मिळणार नाही. तर आपण पुढल्या एपिसोड्समध्ये या इतर अनेक विषयांवर बोलू. पण आज आपण जे मेजर टेक्नॉलॉजीज आणि स्किल्स आहेत त्यावर फोकस करू. पण तिकडे वळण्याआधी मला अजून एक प्रश्न आहे. हा चेंजिंग बिझनेस मॉडेलबद्दल तू जे मगाशी बोललास की T&M नंतर आता वी आर ॲट द स्टेज वेअर इनोव्हेशन सगळ्यात जास्त मॅटर करतं. तर ह्याच्याहून पुढे जाऊन असं पण सध्या माझं ऑब्झर्वेशन आहे की इट्स नॉट जस्ट अबाउट इंटिग्रेटिंग डिफरंट ॲप्लिकेशन्स बट इंटिग्रेटिंग डिफरंट डिपार्टमेंट्स or the business services of the organization. म्हणजे उदाहरणार्थ रेग्युलर IT स्टॅक जो आहे त्याच्यासोबतच डेटा स्टॅक इंटिग्रेट तो होतोच. डेटा स्टॅक कॅन बी ओन बाय डिफरंट डिपार्टमेंट्स. ॲट द सेम टाईम मार्केटिंग कॅम्पेन्स या त्या डेटा स्टॅकवर रन होतात. त्यामुळे मार्केटिंगचं पण काम तुमच्याकडे येतं विच इज ऑफकोर्स पार्ट ऑफ दी BPO. सो बेसिकली तुमचा कोर IT कम्स आणि इंटिग्रेट्स विथ युअर BPO अँड अदर बिझनेस सर्व्हिसेस ऑफ द ऑर्गनायझेशन. तर ह्याच्यामुळे सुद्धा तुमचं बिझनेस मॉडेल सध्या चेंज होतं आहे असं तुझं काय निरीक्षण आहे का? राईट. तर एक छोटंसं एक्झाम्पल, मॅकडोनाल्ड्स. आपल्याला माहिती आहे की मॅकडोनाल्ड्स इज इन व्हॉट बिझनेस, सो दे आर इन टू बर्गर्स अँड अदर थिंग्स. बट इफ यू सी देअर बिझनेस मॉडेल, मॅकडोनाल्ड इज अ रिअल एस्टेट कंपनी because they have the best locations in every city, the most premium locations, and that real estate value is so high that you can actually on the account books तुम्हाला वाटेल ही रिअल एस्टेट कंपनी. Similarly, Apple is supposed to be it's like laptops and mobile phones. Apple is actually a competition to large banks. कारण तू जेव्हा ॲपल तर तू अकाउंट वेगवेगळ्या ॲपसाठी खोलतोस तर तुझ्या अकाउंटमध्ये तुझ्यासारखे करोडो लोक त्यांचं त्या ॲपल अकाउंटमध्ये पैसे आहेत. आणि इफ यू टोटल दॅट अमाऊंट इट इज इक्वल टू वन ऑफ मोस्ट ऑफ द लार्ज बँक्स इन द वर्ल्ड. सो देयर इज ट्रान्झॅक्शन्स हॅपनिंग ऑन द ॲपल अकाउंट बेटर मोर दॅन एनी लार्ज बँक इन द वर्ल्ड. इवन टेस्ला म्हणतात की इट्स नॉट ऑटो कंपनी, इट्स AI कंपनी. AI कंपनी, राईट. सो बिझनेस मॉडेल्स आर चेंजिंग. तू म्हणाल तसं बरोबर आहे. आणि आर्किटेक्चर इज ऑल्सो चेंज. अँड तुम्ही सुरुवात स्टार्टअप कराल तेव्हा तुमचं एक बिझनेस मॉडेल असेल, पण तुम्ही इकोसिस्टम लेव्हरेज करून तुमचा बिझनेस मॉडेल आणि बिझनेस वाढवतच असता. आणि हे समजायला आय थिंक टेक्निकल एक्सपर्टीज इम्प्लिमेंट करायला लागते आणि ती आपण बिल्ड करतोय आता इंडियामध्ये. सो इफ देर इज अ न्यू बिझनेस दॅट कोणत्याही कंपनीला एंटर करायचं असेल तर त्यासाठी आयदर मर्जर्स अँड ॲक्विजिशन करा एक्झिस्टिंग कंपनी, ऑर यू बिल्ड API इंटिग्रेशन विथ दॅट बिझनेस सो दॅट यू बिकम पार्ट ऑफ दॅट इकोसिस्टम अँड इट इज सिमलेस. कस्टमरला कळणार नाही की मागे हे पण बाकीचं चालतं. फॉर एक्झाम्पल तू आता समजा उबर किंवा ओला बुक केलीस तर बरेचसे तुला ऑप्शन्स, बिझनेस ऑप्शन तिथे मिळतात. आणि तिथे तुम्हाला आता नवीन कृत्रिम वगैरे ओलामध्ये AI पण दिसतं, राईट. व्हॉट्सॲप वापरता तुम्हाला आता AI फ्रेंड मिळतो, ज्यात तुम्ही बरंच काय काय करू शकता. तर AI मुळे ऑफकोर्स ते वाढणारच आहे की तुम्ही वेगवेगळे बिझनेस, तुम्हाला आता पेमेंट तुम्ही व्हॉट्सॲपमधून करू शकता. तर API ड्रिव्हन आर्किटेक्चर, राईट, अँड कंटेनरायझेशन जे आपण स्किल्स, टेक्निकल स्किल्स लागतात त्याच्यात ते हे करण्यासाठी, दॅट अलाउज यू टू कनेक्ट टू मल्टिपल बिझनेसेस अँड देन दॅट बिझनेस
इकोसिस्टम हेल्प्स इच अदर. करेक्ट. आपण कुठे इन्शुरन्स पॉलिसी घ्यायला गेलो आता, त्याच्यात बरेच बाकीचे प्रोडक्ट्स पण आपल्या समोर येतात आणि तुमचा इन्शुरन्स एजंट तुम्हाला ते पण सांगतो की हे पण करा, हे पण करा, बट विथ सिंगल क्लिक. तर हे सिंगल क्लिक पॉसिबल आहे कारण तुमच्या मागे आर्किटेक्चर इंटिग्रेटेड आहे. जुन्या काळी आपल्याला समजा दुसरं काहीतरी विकायचं असेल तर तो 4 अजून फॉर्म तुम्हाला भरायला सांगितले असते, पण तुम्हाला सिंगल फॉर्मने आता ते करता येतं. दॅट इज ऑल्सो बिकॉज ॲप्लिकेशन आर्किटेक्चर, टेक्नॉलॉजी आर्किटेक्चर, क्लाउड बेस्ड आर्किटेक्चर हे सगळं आता मागे आहे, विच मेक्स इट ऑल पॉसिबल. आणि हे समजणं आपल्या गरजेचं आहे की आपण जेव्हा करिअर ट्रॅक चूज करू की लेगसी काय होतं आणि आता आपण ट्रान्सफॉर्मेशनला काय करायला लागणार. सो फर्स्ट स्किल्स आय थिंक मी AI पासून सुरुवात करत नाही, पहिलं लेगसी ट्रान्सफॉर्मेशन सुरुवात करतो की कारण दॅट इज व्हॉट आपल्याकडे पहिलं ॲज अ डेव्हलपर तुम्हाला पहिलं ते प्रॉब्लेम स्टेटमेंट येणार की आता आमच्याकडे 4 सिस्टम्स आहेत. आता त्या 4 सिस्टम चालवायच्याच तर आहेत, पण दे हॅव टू ऑल्सो नाव नवीन बिझनेस मॉडेल्स, नवीन इंटिग्रेशन करायला त्या 4 सिस्टम आम्ही ठेवणारच आहोत. ते काय आम्ही उद्या काढून टाकत नाही. मग त्याच्यासाठी फायनान्शियल इंटिग्रेशन, कस्टमर इंटिग्रेशन, UI चेंज, हे डिजिटल स्किल्स तुम्हाला, दॅट इज वन स्किल यू हॅव टू डेव्हलप. टेक्निकल स्किल्स जसं म्हणालो अँग्युलर JS किंवा नवीन फ्लटर, ते UI बेस्ड स्किल झाले. मागे तुम्हाला डिजिटलसाठी तुम्हाला क्लाउड डिप्लॉय, मग ते क्लाउड AWS, Azure हे तुम्हाला स्किल्स आणि त्याचे सर्टिफिकेशन्स करायला लागतील. हे झालं लेगसी ट्रान्सफॉर्मेशन. नेक्स्ट स्टेप इज हे ज्या काही नवीन किंवा जुन्या जेवढ्या कंपन्या आहेत, आता तुम्ही एवढा ब्राउज करता, ते सगळं कॅप्चर होतं आहे डेटामध्ये. B2C असो, B2B असो, आणि ज्या जुन्या कंपन्या त्यांच्याकडे 50-60 वर्ष, 100 वर्षाचा डेटा आहे, त्या डेटामधून त्यांना बऱ्याचशा इन्साईट काढायच्या आहेत, ॲनालिसिस करायचं आहे. मग त्याच्याच ज्या रिलेटेड स्किल्स आहेत, समजा SQL प्लस किंवा पॉवर BI, डेटाब्रिक्स, असे बरेचसे तुम्हाला मुलांना नावं माहीत असतील. पायथन ऑफकोर्स वापरतोच आपण. आणि पण त्या स्किल्स ॲट द नेक्स्ट लेवल ऑफ स्किल्स, राईट, ट्रेंड्स त्याच्यात चालले. द नेक्स्ट थर्ड थिंग इज तुम्ही एवढं इंटिग्रेशन चाललं आहे की तुम्ही आधी तुमच्याकडे एक फिजिकल बाउंड्री फेन्सवाला एक ऑफिस होतं. आता त्याचा काय अर्थ नाही आहे, कारण तुम्ही ऑनलाईन डिजिटली क्लाउडवर एवढ्या दुसऱ्या कंपन्यांशी इंटिग्रेट करताय की तुमचं फर्म चालू कुठे झालं आणि दुसरं फर्म सुरू कुठे झालं ते तुम्हालाच कळत नाही. बरोबर, राईट. मग हे जे गेट्स थोडेसे पोरस झाले आहेत, ते पोरोसिटी आता आपले सायबर हॅकर्स वापरतायत. राईट. त्या तुमच्या हॅकिंग पॉईंट्स वाढले, सिक्युरिटी व्हल्नरेबिलिटीज वाढल्या, आणि हा सगळ्यात आणि तुमचे स्वतःचं डेटा सेंटर नाही आहे, तुम्ही ॲप्लिकेशन आता क्लाउडवर टाकलं आहे, तर तुम्ही हे सगळं पोलिसिंग आणि सिक्युअर तुमचे ॲप्लिकेशन आहेत का? कारण समजा तुमचं ॲप्लिकेशन हॅक झालं, डाऊन झालं, तर तुम्हाला मोठा बिझनेस लॉस आहे. आणि त्याच्याही पेक्षा जास्त वरिसम आहे की समजा कोणत्या तरी मोठ्या क्लायंटचा डेटा असेल आणि त्याला खूप जास्त लॉस झाला, तुमचं रेप्युटेशन लॉस आहे, तुमचा बिझनेस बंद पण होऊ शकतो. आणि हे जे एरिया आहे सायबर सिक्युरिटीचा, दॅट इज अनदर बिग एरिया जे आपण लास्ट 30 इयर्समध्ये खूप स्किल्स बिल्ड केले आहेत, आणि आपल्या नवीन जनरेशनने पण त्या स्किल्सवर फोकस करायला पाहिजे. देर इज अ ह्यूज ऑपॉर्च्युनिटी, आणि AI ने आय थिंक तो स्पेस वाढलाच आहे आणि त्याच्यात बराच स्कोप आहे इन द फ्युचर. मगाचपासून मी क्लाउड तर म्हणतोच आहे, तर क्लाउड स्किल्स सर्टिफिकेशन, बेसिक सर्टिफिकेशन मोस्ट एसेन्शियल आहे. आणि त्याच्यात ते नॉलेज असणं, कारण तुम्ही जे काय डेव्हलप करणार ते सगळं डिप्लॉय आता सध्या मोस्टली क्लाउडवर होतं. तर क्लाउड आर्किटेक्चर समजून घेणं, नवीन तुम्ही एंटर करत असेल तर माहीतच पाहिजे. आणि ॲडव्हान्स लेवलला पण तुम्ही जसे एक्सपिरियन्स होता तसं तुमच्या करिअर पाथमध्ये तुम्ही ते सर्टिफिकेशन आणि नेक्स्ट लेवल, इंटरमिजिएट, ॲडव्हान्स ते इन्कॉर्पोरेट करा. आणि फायनली AI, आय थिंक नो डिस्कशन इज कम्प्लीट विदाऊट AI. तर AIच्या स्किल्स बऱ्याच आहेत. आपण आय थिंक अजून तुझे प्रश्न आहेत त्याच्यात आपण डीप डाईव्ह करू की काय स्किल्स लागतात, आणि हे जे एक्झिस्टिंग स्किल्स आहेत त्याच्यावर तुम्ही AI कसं बिल्ड कराल. कारण आता सध्या लोकांना वाटतं की AI काहीतरी एकदम फ्रेश स्किल आहे आणि आपल्या सगळ्या जुन्या स्किल्स आपण थ्रो अवे करायचे आहेत आणि त्याचा काय उपयोग नाही आहे. तर असं नाही आहे. सगळे AI बद्दलच बोलतात. हां, सगळे AI बद्दल. आता मला सगळं नवीन स्क्रॅचपासून शिकायला लागणार आहे का? तर तसं नाही आहे. तसं विल कव्हर दॅट ऑल्सो, की तुमच्या एक्झिस्टिंग डेटा ॲनालिटिक्स स्किल्स, तुम्ही सिम्पल SQL लिहिता, ती स्किल पण AI साठी लागते. आणि AI इज ऑल अबाउट ट्रेनिंग द AI
वॉट एव्हर मॉडेल इज देअर. आणि ते ट्रेनिंग कोण करणार आहे? मनुष्यच करणार आहे, ह्युमन बिईंगच करणार आहे. आणि ते ट्रेनिंग तुम्ही बरोबर नाही दिलं, तुमचं जे नॉलेज तुम्ही एआयला नाही फीड केलं, तर तो एआय विल नॉट बी एबल टू डू व्हॉट यू वॉन्ट हिम टू डू, राईट? सो इट इज ऑल डिपेंड ऑन हाऊ स्किल्ड यू आर ऑन ऑल ऑफ दिस, प्लस तुमचं बिझनेस नॉलेज ते तुम्ही फीड केलं तर एआय विल बिकम पॉवरफुल. त्याच्यासाठी पण तुम्हाला स्किल्स तुमच्याच बिल्ड करायला लागणार. ओके. तर आता समजा एखादा आय टी इंडस्ट्रीमध्ये करिअर करणारा मुलगा आहे, समजा 3 वर्ष 4 वर्ष एक्सपिरियन्स्ड आहे, तर त्याने कुठले कुठले स्किल्स ॲक्वायर करावे? नॉट अ फ्रेशर, पण जो ऑलरेडी आहे, बरोबर. बट हाऊ ही शुड अपस्किल हिमसेल्फ. आणि माझा पुढला प्रश्न असेल तो फ्रेशरसाठी असेल. अच्छा, आता 2-3 वर्ष एक्सपिरियन्स असेल तर या 2-3 वर्षात करिअरमध्ये त्यांनी कुठची तरी प्रोग्रामिंग लँग्वेज तो शिकला असणार. ॲज्युमिंग ही इज इन आयदर वन ऑफ दी सर्व्हिसेस, आय टी सर्व्हिसेस कंपनी ऑर ग्लोबल कॅप्टिव्ह ऑर इवन लोकल आपल्या बँक्स, इंडियन कंपनीज, ऑटोमोटिव्ह. तर सगळीकडे 2-3 वर्षाचा जो रोल आहे त्याला तोपर्यंत बेसिक गुड स्ट्रॉंग प्रोग्रामिंग स्किल्स येतात. आणि ही इज ऑल्सो एबल टू यूज डेवॉप्स टूल्स. डेवॉप्स त्याला येतं की मी बिल्ड केलं की डिप्लॉय कसं करायचं. बऱ्याचशा ठिकाणी ऑलमोस्ट सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये आता क्लाउड यूज होतं, त्यामुळे बेसिक एक क्लाउड त्या 2-3 वर्षाच्या एक्सपिरियन्सवाल्याला येत असतं, पण ते बेसिक लेवलला असतं. म्हणजे ही इज नॉट लाईक अ ॲडमिनिस्ट्रेटर किंवा आर्किटेक्ट नसतो, पण ते बेसिक स्किल असतं. तर ते बेसिक स्किल्स जे त्याच्याकडे आहेत, अनलेस त्या 2-3 वर्षाच्या मुलाने फक्त SAP किंवा ERPवर काम केलं किंवा नुसतंच लेगसी कोबॉलवर काम केलं, मग त्याला देन ही इज ॲट द सेम लेवल ॲज फ्रेशर इफ यू वॉन्ट्स टू लर्न न्यू स्किल्स. पण जर तो कस्टम डेव्हलपमेंटमध्ये किंवा कुठच्याही समजा कुठच्या तरी पॅकेजमध्ये पण काम केलं असेल, पायथन असेल, पॉवर BI असेल किंवा सायबर सिक्युरिटीमध्ये कुठचे पॅकेजेस असतील, तर ही कॅन बिल्ड ऑन टॉप ऑफ इट. बट व्हॉट ही विल देन नीड टू डू इज नवीन टूल्स कोणते आहेत. आणि 2-3 वर्षाच्या नंतर तू आशिष बघशील तर त्याचा रोल पण थोडा चेंज होतो, मग टीम लीड होतो. मग ही इज ऑल्सो एक्सपेक्टेड टू नो बिझनेस डोमेन नॉलेज, राईट? तो 3 वर्ष ज्या बिझनेसमध्ये डोमेनमध्ये आहे तर फंक्शनल नॉलेज त्याला थोडंसं बरंच यायला लागलेलं असतं, बट मोर फ्रॉम टेक्नॉलॉजी पर्स्पेक्टिव्ह. सो दे शुड ऑल्सो देन फाइंड आउट की बिझनेस डोमेनमध्ये काही सर्टिफिकेशन्स आहेत का, आणि त्यामुळे ज्यामुळे त्याला तो रोल चांगला करता येईल 3 वर्षानंतर. सो दॅट इट इज नॉट जस्ट टेक्निकल स्किल्स. बिकॉज काय होणार की 3 वर्षानंतर त्याचा जरा हँड्स ऑन एक्सपिरियन्स कमी होणार, कारण त्याच्या खाली टीम येते. मग सो हाऊ विल ही मेक हिमसेल्फ मोर रेलेव्हंट इज विथ हिज बिझनेस नॉलेज. मग त्याच्यावर पण थोडंसं फोकस करून ही हॅज टू नाव ॲट 3 years डिसाईड की मला आता कोणत्या फंक्शनल डोमेनमध्ये एक्सपर्टीज थोडी मिळवायची आहे. अलॉंग विथ ऑफकोर्स IT एक्सपिरियन्स त्याचा 3 वर्ष झाला. तर हे जे स्किल्स आहेत, आय थिंक ही हॅज टू बिल्ड दॅट इन द नेक्स्ट 3 years, 3 to 6 years. आणि आपण जसं म्हणलो क्लाउड, सायबर सिक्युरिटी डेफिनेटली. आणि आता फ्रेशर असो, 3 वर्ष असो, 10 वर्ष असो, 15 वर्ष असो, एव्हरीबडी हॅज टू गो फॉर AI ट्रेनिंग, AI सर्टिफिकेशन अँड सिलेक्ट. कारण ह्या स्पेस पण बराच ॲक्टिव्ह आहे आणि रोज नवीन पॅकेजेस, सॉफ्टवेअर्स, प्रोडक्ट्स येत आहेत. सो इट इज व्हेरी कन्फ्युजिंग की आपण कशावर आपण फोकस करूया. आणि जर समजा 1 वर्ष आपण ते शिकण्यात घालवलं आणि अचानक ती टेक्नॉलॉजी 1 वर्षानंतर गेली, मग तर आपलं सगळं नॉलेज जाईल का, ही सगळ्यांना भीती असते. त्यामुळे कोण सुरुवातच करत नाही. अरे आपण बघूया आधी काय स्टेबल होत आहे. जसं आपण जावा करूया की C++ करूया करायचो, तसं त्या स्टेजला आता मुलं आहेत. पण C++ करा किंवा जावा करा, तेव्हा पण आपल्याला ऑब्जेक्ट ओरिएंटेड कॉन्सेप्ट तर करायलाच लागायचे. तसंच AIमध्ये पण मशीन लर्निंग, डेटा सायन्स ते तुम्हाला करायलाच लागणार आहे. तर तिथपासून सुरुवात करा. नंतर पॅकेजेस, वेदर इट इज ओपन AI, जेमिनाय, वॉट एव्हर, ते तर तुम्ही नंतर, पण ते कॉन्सेप्ट तुमचे बिल्ड करायला बरेच दिवस लागतील, महिने लागतील. त्याच्यासाठी फायनल व्हॉट यू विल बिकम एक्सपर्ट ऑन, यू डिड नॉट वरी नाव, राईट नाव. ओके. तर आतापर्यंत आपण IT इंडस्ट्रीचा प्रवास आणि सध्याच्या ट्रेंड्स यावर चर्चा केली. तर या ट्रेंड्सवर आधारित एक साधारण ब्रॉड कुठले करिअर ट्रॅक्स तुला सांगता येतील सध्याच्या जनरेशनला? बरोबर. तर तू आय थिंक आधी तू विचारलंस की फ्रेशर
3 वर्ष 10 वर्ष असे वेगवेगळे लेवल्स आय टी इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी काढले आहेत आणि आता वेगवेगळे एक्सपिरियन्स लेवल्स आहेत, त्याप्रमाणे त्यांनी वेगवेगळे करिअर ट्रॅक्स ते चूज करू शकतील फॉर दी अपकमिंग स्किल्स, सो दॅट दे आर रेडी फॉर द न्यू स्किल्स जे मार्केटमध्ये लागतील. सुरुवातीला क्लासिक सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, राईट. सो तुम्ही मीडियम, स्मॉल, लार्ज कुठच्याही आय टी डिपार्टमेंट किंवा सर्व्हिसेस कंपनीत गेलात तर बेसिक तुम्हाला एक फुल स्टॅक डेव्हलपरचे स्किल्स लागतील. त्याच्यात तुम्हाला फ्रंट एंड, बॅक एंड, प्रोग्रामिंग लँग्वेजेस पासून सुरुवात करूया. थोडक्यात ब्रेड अँड बटर जे हां बरोबर राईट. जावा, पायथन, C++, डेटाबेस साईडला SQL, ओरॅकल ह्या स्किल्स. फ्रंट एंडला तुम्हाला थोड्याशा जावा स्क्रिप्ट, HTML जे आपण करत होतो वगैरे, प्लस आता नवीन पॅकेजेस फ्लटर, अँग्युलर असे फ्रंट एंड स्किल्स तुम्हाला लागतील. तुमच्या कंपनीत जर क्लासिक सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही ERP करत असाल तर SAP, मायक्रोसॉफ्ट डायनॅमिक्स अशा ज्या स्किल्स आहेत ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या डिपार्टमेंट्स तुमच्या एंटरप्राईजमध्ये आहेत. ERP एंटरप्राईज रिसोर्स प्लॅनिंग, SAP सगळ्यात मोठं जे आहे ते. नवीन पॅकेजेस काही आले आहेत, तुम्ही बघाल बऱ्याच ठिकाणी हल्ली उडू म्हणून एक ERP पॅकेज आलं आहे, ODOO. तर ते हे नवीन मॉड्युलर ERP पॅकेज पण आले जे छोट्या स्मॉल मीडियम इंडस्ट्रीज वापरतात. त्याच्यात पण बरेच स्किल्स बिल्ड होत आहेत, सर्टिफिकेशन्स आहेत. तर ERP तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये असेल तर त्या स्किल्स तुम्ही बिल्ड करू शकता. म्हणजे ते स्किल्स अजूनही रेलेव्हंट आहेत. अजूनही रिलेव्हंट आहेत, कारण तुम्ही म्हणाल तसं मेंटेनन्स ऑफ एक्झिस्टिंग ॲप्लिकेशन हे चालूच राहणार आहे. लाईट्स ऑन जेव्हा आपण म्हणतो, लाईट्स ऑन ठेवायला ज्या टेक्नॉलॉजीज लागणार आहेत त्या लोक कमी लागतील पण एक्सपर्टीज जास्त लागेल, कारण सगळेच जर नवीन स्किल्सकडे गेले तर इथे शॉर्टेज होतो. आणि त्या स्किल्स ज्यांना माहीत नाहीत, असे ज्यांना माहीत आहेत ती लोक कमी झाली आहेत. त्यामुळे ते स्किल्स पण आपण बिल्ड करत राहायला पाहिजे, कारण तुम्हाला ॲज ए डेव्हलपर, मी जसं म्हणालो, सगळेच ॲप्लिकेशन आता सगळ्यांशीच इंटरॅक्ट करतात. प्रत्येक ॲप्लिकेशनचं थोडं थोडं माहीत असणं गरजेचं आहे, कारण तुमच्या करिअर ट्रॅकमध्ये नंतर तुम्ही जेव्हा टेक्निकल आर्किटेक्ट बनाल तेव्हा ह्या सगळ्या सिस्टमचं नॉलेज इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला बेसिक नॉलेज सगळ्यांचं माहीत पाहिजे, कारण तुम्ही जेव्हा तुमच्याकडे इन्सिडेंट येतो, डिफेक्ट येतो, प्रॉब्लेम येतो, इश्यू होतो, डिझाईन करायला लोक येतात, तेव्हा तुम्हाला ह्या बाकी सिस्टम्स बेसिकली कशा चालतात, काय प्रोटोकॉल्स आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही तो बेस करा. तुम्ही ऑफकोर्स स्पेशलायझेशन मी म्हणालो त्या ह्याच्यात करा. दुसरं प्रांत आहे मिडलवेअर. मिडलवेअर पण सगळीकडे लागतं. आता आपल्या 1995 to 2005 मध्ये MQ सिरीज, IBM वेबस्पियर असे वेगवेगळे टूल्स मिडलवेअरमध्ये असायच्या. आता नवीन तेच काम करणाऱ्या पण API जास्त वापरतात, ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस जास्त वापरतात टू टॉक टू डिफरंट सिस्टम्स. मग त्याच्यात APG अशा ज्या प्रोडक्ट्स आहेत ते वापरले जातात. फास्ट API नवीन एक आलं आहे, फास्ट API. इट्स व्हेरी लाईट वेट API सर्व्हर आणि AI डेव्हलपमेंटमध्ये खूप वापरलं जातं. अशा ज्या बेसिक स्किल्स आहेत, प्लंबिंग स्किल्स जे आपला म्हणतो, टू प्लंबिंग करणे वेगवेगळ्या सिस्टममध्ये, त्या बेसिक स्किल्स, ERP स्किल्स, फ्रंट एंड स्किल्स आणि डेटाबेस स्किल्स, या क्लासिक स्किल्सवर तुम्ही फोकस करू शकता. आणि तुम्हाला आतापर्यंत समजा तुमच्या करिअरमध्ये तो एक्सपिरियन्स मिळाला आहे तर व्हेरी गुड. नसेल तरी तुम्ही असं म्हणू नका की मी फ्रेशर आहे आणि मला AIमध्येच काम करायचं आहे, जसं आपल्या वेळेला होतं, मैं तो फ्रेशर हूँ, मला तर मेरे को तो जावा में ही काम करना है. तसं करून काही होत नाही, कारण तुमचं करिअर 25-30 वर्षाचं आहे. त्यामुळे जे स्किल मिळणार ते युजफुलच होणार आहे, बरोबर. राईट. त्यामुळे तो असं करू नका की मी हेच करणार किंवा ते करणार, कारण सगळे असं म्हणालो फुल स्टॅक डेव्हऑप्स स्किल्स आहेत. डेव्हऑप्स स्किल्स सगळ्यांनाच आता येणं गरजेचं आहे. तर ते बेसिक सॉफ्टवेअर स्किल्समध्येच येतं. आणि मे बी डेव्हऑप्ससाठी आधी जुन्या काळी वेगळे सॉफ्टवेअर वापरले जायचे, पण आता वेगळे सॉफ्टवेअर वापरले जातात. हे झाल्यावर दुसरं स्किल इज अराउंड, सो दीज आर ऑल दी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग स्किल्स. आता तुम्ही समजा
आणि these are things which can be picked up by Anyone. fresher also, experience also, and so it is for everyone. आता तुम्ही एक्सपिरियन्स झाला, आता जसा तू 3 वर्षाच्या वरचा जो रोल म्हणालास, तोपर्यंत तुम्हाला थोडं बिझनेस नॉलेज यायला लागलंय. मग तेव्हा मग तुम्ही यू शुड लुक फॉर सोल्युशन आर्किटेक्ट, प्रोडक्ट मॅनेजर रोल, म्हणजे तुम्हाला बिझनेस डोमेनचे सर्टिफिकेशन करायला लागतील. PLM हे एक प्रोडक्ट्स असतात, प्रोडक्ट लाईफसायकल मॅनेजमेंट टूल्स आहेत, प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यात तुम्ही एक्सपर्टीज बनवू शकता फॉर युअर बिझनेस डोमेन. फ्रंट एंडसाठी तुम्हाला वायर फ्रेमिंग टूल्स आहेत, फिग्मा वगैरे, त्याच्यात तुम्ही UI एक्सपर्टीज, आपण जसं म्हणालो ह्युमन कम्प्युटर इंटरफेस, त्या स्पेशलायझेशनमध्ये जायचं असेल तर तुम्हाला फ्रंट एंड फ्लटर इज वन ऑफ देम, अँग्युलर इज अनदर स्किल. या स्किलमध्ये तुम्ही फोकस करू शकता, ज्या अनुषंगे तुम्ही डिझाईन आणि प्रॉडक्ट डिझाईनच्या प्रांतात जाल. आणि मग तुमचं फंक्शनल नॉलेज प्लस युजर एस्थेटिक्स वगैरे, त्या जो प्रांत आहे तो स्पेशलाइज प्रांत आहे, पण खूप डिमांडमध्ये आहे. कारण आता सगळंच मोबाईल ॲप आहे. मोबाईल ॲप चांगलं डिझाईन करता येणं इज मोर इम्पॉर्टंट दॅन जस्ट बिल्डिंग ए मोबाईल ॲप थ्रू सम कोडिंग लँग्वेज, विच इज व्हेरी इझी. पण तुम्ही बघाल लाखो करोडो ॲप्स आहेत आणि त्याच्यातले फक्त खूपच कमी आपल्या लक्षात राहतात आणि आपण वापरतो. बरोबर. सो दॅट इज द मॅजिक ऑफ द डिझायनर. तुम्ही जशा त्या स्किल्स बनवाल स्वतःकडे, यू विल बी इन मोर डिमांड अँड यू विल ऑल्सो मेक मोर फ्रुटफुल आउटकम आउट ऑफ युअर करिअर ऑल्सो फ्रॉम दॅट. तर हे झालं जास्त थोडा एक्सपिरियन्स झाल्यावर. परत आपण म्हणालो सगळीकडेच आता क्लाउड आहे. मग क्लाउड स्किल्स पण तुम्ही समजा डेव्हलपर स्किल्स घेतल्या, समजा AWS, गुगल क्लाउड, अझ्युअर, हे 3-4 मोठे क्लाउड्स आहेत. आता त्या क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवरच सगळे AI टूल्स आहेत. OpenAI इज ए मायक्रोसॉफ्ट कंपनी विच इज होस्टेड ऑन अझ्युअर क्लाउड. तुम्हाला क्लाउड नाही आलं तर ते AI पण येणार नाही. जेमिनाय इज ए गुगल प्रोडक्ट, इट इज ऑन गुगल क्लाउड. इफ यू डोंट नो गुगल क्लाउड, तुम्हाला जेमिनाय पण अर्धवट येणार. त्यामुळे क्लाउड हा फाउंडेशन झालं. जसं आपल्याकडे जावा होतं किंवा बेसिक क्लाउडचं ज्ञान इम्पॉर्टंट आहे. आणि ॲज यू गो मोर एक्सपिरियन्स, यू नीड टू बिकम क्लाउड सोल्युशन आर्किटेक्ट. आणि प्रत्येक ह्या सगळ्या वेंडर्सचं सर्टिफिकेशन्स आहेत. तर तुम्ही त्या सर्टिफिकेशन करून तुमचं ॲडव्हान्स नॉलेज पण वाढवणार आणि त्या सर्टिफिकेशनला मार्केटमध्ये डिमांड आहे. बेस्ड ऑन दॅट सर्टिफिकेट यू कॅन कमांड द सॅलरी फॉर दॅट रोल अँड फॉर दॅट सर्टिफिकेशन. ते इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला नुसतंच सर्टिफिकेशन करून त्याचा जर समजा करिअर ग्रोथमध्ये फायदा होत नाही, त्यामुळे ते सर्टिफिकेशन करण्यात काय पॉईंट नाही आहे. नुसताच एक्सपिरियन्स असून पण तुम्हाला सर्टिफिकेशनने दाखवता येतं की मला एक्सपिरियन्स पण आहे आणि आय नो दी थिअरी अँड ऑल दी निटिग्रिटीज ऑफ दॅट सोल्युशन ऑल्सो. तो क्लाउड बेस आणि इन्फ्रा, दुसरं क्लाउड म्हणतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की इन्फ्रा काहीच नाही, पण क्लाउडमध्ये इन्फ्रा सर्व्हिसेस एवढ्या लागतात की तुम्ही जे जुने आपले CCNA राईट, जे नेटवर्किंगचे सर्टिफिकेशन्स होते, आता ते त्यांना वाटतं की आपण आता काय करणार. सो सगळे जे नेटवर्क इंजिनियर्स आहेत ते सगळे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर इंजिनियर झाले. ओके. कारण अंडरलाईंग क्लाउडमध्ये दॅट इज स्टील द कॉम्प्लेक्सिटी. तुमच्या ऑर्गनायझेशनला जर क्लाउडला कनेक्ट करायचं आहे तर तुमचा नेटवर्क इंजिनियर सांगू शकतो की कसं करायचं. बरोबर. त्यामुळे त्याला क्लाउड जर आलं तर इट इज अन ॲडिशनल स्किल फॉर हिम. ही बिकम्स मोर मार्केटेबल, ही गेट्स मोर सॅलरी, त्याचे करिअर प्रॉस्पेक्ट्स वाढतात. सो दॅट इज द थिंग दॅट पीपल नीड टू नो. AIमुळे तुमचं ऑगमेंट करा तुमचं स्किल आणि तुमचे जुना एक्सपिरियन्स लेव्हरेज करा. बिकॉज दॅट एक्सपिरियन्स इज नॉट गोईंग एनिवेअर अँड इट इज स्टील व्हॅल्यूड इन द मार्केट. त्याच्यासाठी तुम्हाला लोक बोलवणार आहेत. नुसतं AI फ्रेशरना पण येत आहे, सगळ्यांनाच येत आहे थोड्या दिवसांनी, पण जो तुमचा एक्सपिरियन्स बेस्ड नॉलेज आहे ते AIला, त्यांना AI अडॉप्शनमध्ये फास्टर होणार आहे ऑर्गनायझेशनला, आणि त्याच्यासाठी ते तुम्हाला बोलवणार. आणि जेवढे तुम्ही सिनियर असाल, मी असं पण बघितलं की काही लोक त्याचा जुना एक्सपिरियन्स सांगत नाहीत, कारण त्यांना फक्त नवीन स्किल्स सांगायचे असतात. त्यांना वाटतं की जुन्या सांगितलं तर त्यांना ऑर्गनायझेशनला वाटेल की यांना नवीन येत नाही, पण असं नाही आहे. सो यू शुड इवन इन युअर प्रोफाईल, द वे यू इंटरव्ह्यू तुमचे जे होतात किंवा तुम्ही एक्सपिरियन्स, तुमचं काम जे आहे त्याच्यात तुमच्या जुना जो एक्सपिरियन्स तो तुम्ही कॉन्ट्रीब्यूट कराल तर तुमचं व्हॅल्यू टू द ऑर्गनायझेशन वाढेल. ही खूप महत्त्वाची टीप आहे. हां, कारण आपल्याला असं वाटू शकतं आणि वाटतंय बऱ्याच जणांना की मला नवीन टेक्नॉलॉजीमध्येच काम करायचं आहे आणि AI आलंय, आता माझा जॉब जाणार, ही पण एक भीती असते. बरोबर.
पण तसं असेलच, हे बरोबरच असेल असं नाही. कारण तुम्ही तुमच्या करंट स्किलचा वापर AI मध्ये अपस्किलिंग करून जर केला तर तो जास्त उपयोगी ठरेल. आणि जास्त तुम्हाला त्याचे रिटर्न्स पण मिळतील, कारण तो एक्सपिरियन्स फ्रेश AI इंजिनियर्सकडे नाही आहे. आणि त्यांना फॉर एक्झाम्पल आता सध्या आम्ही काही AI प्रोजेक्ट्स करतोय आणि त्या डेव्हलपर्सना बरेच टूल्स अवेलेबल आहेत, पण आर्किटेक्चरली त्यांना काही विचारलं की किंवा काही त्यांना इश्यू आला की ह्या सिस्टमला तुम्ही कसं कॉल करताय, तुमचं बेसिक सिक्युरिटी कुठे आहे, हे जसे जे नॉर्मल सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचे कॉन्सेप्ट्स आहेत ते बऱ्याच लोकांना माहीतच नाहीत आणि ते फक्त एक्सपिरियन्स लोकांना माहीत आहेत. सो इफ यू वॉन्ट टू बिल्ड एंटरप्राइज स्केल ॲप्लिकेशन्स, यू कॅन बिल्ड सम स्मॉल ॲप इमिजिएटली विथ AI, बट विल अ बिग ऑर्गनायझेशन बी एबल टू यूज इट? कारण नवीन मोठ्या ऑर्गनायझेशनला काय लागतं? रेग्युलेशन, कंप्लायन्स, ऑडिट, सिक्युरिटी, इंडस्ट्री सर्टिफिकेशन, अलायन्सेस, बाकीचे क्लायंट तुमचं सिस्टमला कनेक्ट करायला देणार का? कारण तुम्ही त्यांची डेटा प्रायव्हसी ॲक्सेप्ट केली नाही आणि तुमच्याकडे ते कंट्रोल नसले तर तुमचं किती छान ॲप्लिकेशन असू दे AI ते तुम्हाला कनेक्टच करायला देणार नाही. बरोबर. आणि किंवा दुसरा पण तुम्हाला कनेक्ट करणार नाही की तुमचं सिक्युअर नाही आहे, तुमचे स्टँडर्ड नाही आहेत, कंप्लायन्स नाही आहे. तर हे ज्या गोष्टी आहेत त्या इम्पॉर्टंट आहेत, नॉट जस्ट टेक्नॉलॉजी. आणि त्याच्यावर तुम्ही फोकस करा. आणि जे एक्सपिरियन्स लोक आहेत त्यांना हे माहीत आहे, ते त्यांनी लेव्हरेज करून AI वगैरे अडॉप्ट करून त्यांच्या स्किल्स अपस्किल जसं तू म्हणालास करायला पाहिजेत, सो दॅट दे कॅन लेव्हरेज द ओल्ड स्किल्स. सो दे शुड नॉट बी शाय ऑफ देअर ओल्ड स्किल्स ॲट ऑल. दे शुड प्रोजेक्ट दोज स्किल्स ऑल्सो इन ॲडिशन टू AI. आणि आम्ही जेव्हा रिक्रूट करतो तेव्हा एक्सपिरियन्स लोकांना त्यांचा बॅकग्राऊंड एक्सपिरियन्स विचारतो की नुसतं AI नाही विचारत. इवन इफ इट इज AI प्रोडक्ट इंजिनियर रोल और प्रोडक्ट लीड रोल, मे बी त्या माणसाने लास्ट 1-2 वर्ष AI केलं, पण त्याच्या मागचा जो एक्सपिरियन्स आहे दॅट इज मोर इम्पॉर्टंट फॉर अस ऑल्सो वेन वी हायर देम. तर तो एक प्रोडक्टवाला अँगल जास्त एक्सपिरियन्सवाले ते फोकस करू शकतात फॉर करिअर ट्रॅक. दुसरा पार्ट आहे जो टोटली तुमचं जेव्हा बिझनेस डोमेन नॉलेज वाढतं तेव्हा तुमचं IT स्किल तर वाढलेलंच आहे, त्या फील्डमधले IT स्किल तुम्हाला फायद्याचे आहेतच, पण सडनली यू विल फाइंड दॅट देर आर सम कन्सल्टिंग फर्म्स तुमच्याकडे येत आहेत की तुम्ही आम्हाला जॉईन कराल का? कशाला? कारण तुम्हाला बिझनेस आणि टेक्नॉलॉजी दोन्ही येत आहे. आणि ते आमच्या क्लायंट्सना जेव्हा आम्ही आमच्या क्लायंटच्या CIO CTO बरोबर बोलतो तेव्हा नुसतं टेक्नॉलॉजी बोलून आम्हाला चालत नाही, आम्हाला त्यांचे बिझनेस पण बोलायला लागतो. तो एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही बिझनेस ॲनालिस्ट, सोल्युशन आर्किटेक्ट जो रोल आहे दॅट कॅन देन बिकम कन्सल्टिंग रोल, जसे आपण बिग 4 म्हणतो, EY असेल किंवा डेलॉयट असेल. तर त्या कंपनीज पण तुमच्या करिअर पाथमध्ये येतात कारण तुमचा बिझनेस आणि IT दोन्ही आणि एक्सपिरियन्स पण तुमचा झाला आहे. मग ते लेव्हरेज करायला बघतात कारण देन दे कॅन गेट मोर बिझनेस बेस्ड ऑन युअर एक्सपिरियन्स. ते करिअर ट्रॅक पण तुम्ही परस्यू करू शकता. आणि त्याच्यासाठी आय थिंक मेनली तुम्हाला बिझनेस सर्टिफिकेशन, बिझनेस डोमेन नॉलेज फ्रंट करून लीड करायला लागेल. आणि IT अलॉंग विथ दॅट तुमचं सपोर्टिंग स्किल असेल तर ते रोल्स पण तुम्ही 6-7 वर्षाने जर तुमचा करिअर टेक्नॉलॉजी फक्त असेल आणि तुम्हाला चेंज हवा असेल तर तुम्ही त्या अनुषंगाने पण मार्केटमध्ये जाऊ शकता. सध्या GCCची खूप चर्चा आहे. या GCC मध्ये साहजिकच तिकडच्या ज्या कंपन्या इकडे त्यांचे कॅप्टिव्ह सुरू करतात त्यांना जर ते बिझनेस स्किल्स जर तुमचे वापरता आले तर तिकडे देखील तुम्हाला चलती आहे असं म्हणणं योग्य ठरेल. बरोबर. तर यू आर राईट. सो ग्लोबल कॅप्टिव्ह दे आर कमिंग टू इंडिया फॉर देअर बिझनेस प्लस टेक्नॉलॉजी स्किल्स, राईट, बिकॉज ऑफ व्हॉट एव्हर जिओ पॉलिटिकल रिझन्स जे काय चालू आहे. तर आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आधी ह्या कंपनी आपल्या IT सर्व्हिसेस कंपनीना हे काम द्यायच्या, बरोबर, विच वॉज मोर ओनली टेक्नॉलॉजी रिलेटेड. पण आता ते स्वतःच्या कॅप्टिव्ह जिथे चालू करतात का? कारण त्यांना बिझनेस नॉलेज पण वाढवायचं आहे. आणि लास्ट 25-30 इयर्समध्ये आपण IT करून मी म्हणालो तसं आपल्यातले बरेच लोकांना आता बिझनेस पण आणि फंक्शनल नॉलेज पण खूप आलं आहे. मग त्या लोकांना लीड बनवून इथले ग्लोबल कॅप्टिव्ह सेंटर सेटअप होत आहेत कारण त्यांना बिझनेस तो पूर्ण माहीत आहे. फॉर एक्झाम्पल नावं घेत नाही मी, पण मेनी ऑफ द BFSI फिनटेक कंपनीज त्यांच्याकडचे त्यांचे ग्लोबल लीडर्स इंडियन ओरिजिन ते, किंवा आपल्या बँकिंग इंडस्ट्रीमधले BFSI मधले लीडर्स CIOs
किंवा इवन मार्केटिंग इंजिनियर्स, मार्केटिंग लीडर्स, त्यांना घेऊन ते ग्लोबल कॅप्टिव्ह सेटअप करत आहेत. बिकॉज बिझनेस येतो आहे, टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग ते तर आपलं फोर्टे आहेच. बरोबर. त्यामुळे त्याच्यात काय देर इज नो कॉम्पिटिशन. बट बिझनेस आणि ह्याने होणार काय की जसं आपण लास्ट 25 वर्षात टेक्नॉलॉजी स्किल्स बिल्ड केल्या, तसं GCC येण्यामुळे आपल्याकडे एवढे बिझनेस फंक्शनल नॉलेज होणार आहे की वी विल बिकम ऑल्सो दी डोमेन पॉवर हाऊस ऑफ द वर्ल्ड. तर तो बिझनेस हळूहळू आपल्याला लोकल जे लोक आहेत त्यांच्यापेक्षा जास्त कळायला लागणार, कारण आपल्याला बोथ बिझनेस आणि टेक्नॉलॉजी येणार. आणि आय थिंक दॅट इज अ ग्रेट थिंग फॉर इंडिया, कारण एव्हरीथिंग विल बी ड्रिवन अँड मे बी यू विल फील. अँड एनिवे वी आर सीइंग टेक्निकल लीडर्स in Google and Amazon, Indian origin, and very soon we will start seeing business engineers from India in many of these industries. Because तर या ज्या बदलत्या GCCच्या मॉडेलमुळे पूर्वी ज्याला आपण मिड करिअर ब्लूज म्हणायचो सिनियर लोकांना, तर ते थोडंफार ॲड्रेस होऊ शकतील असं वाटतंय. हो, आणि तेच मी म्हणत होतो की तुमच्या एक्सपिरियन्समध्ये ज्या स्किल्स तुम्ही गेन केल्या आहेत त्या AI ने ऑगमेंट करून GCCमध्ये फॉर एक्झाम्पल मी जसं म्हणालो आधी IT सर्व्हिसेस कंपन्यांना जे काम जात होतं, जे ओन्ली टेक्नॉलॉजी, आता GCCकडे ते इनोव्हेशन सेंटर, बिझनेस डोमेन, न्यू बिझनेस इंट्रोडक्शन, इनोव्हेशन, AI बेस्ड ॲप्लिकेशन्स, याकडे बरंचसं बिझनेस नॉलेज लागणार आहे. आणि हे जे मिड करिअरवाले जे आपले IT वाले आहेत त्यांनी त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये बऱ्याचशा स्पेसिफिक इंडस्ट्रीजमध्ये काम केलं आहे. त्यांचा एकच क्लायंट होता, JP मॉर्गन, गोल्डमन सॅक्स असे. आणि त्यांना अजून माहीत नाही की त्यांनी त्या टेक्निकल रोलमध्ये पण किती बिझनेस नॉलेज त्यांना गेन झालं आहे, त्यांना कल्पना नाही आहे. पण जेव्हा GCCमध्ये जेव्हा ते हायर होतात, जेव्हा त्यांना हायर करतील, तर दे हॅव टू ऑल्सो प्रोजेक्ट की मी BFSIमध्ये काम केलं आहे आणि प्लस IT पण काम केलं. आणि तसेच लोक हे जे GCC सेटअप करतायत त्याच्यात ते सिनियर लोक आहेत, ते तू बघशील ते लॉंग टाईम ITमध्ये एका क्लायंटकडे होते आणि नाव दे आर बिल्डिंग GCCs फॉर दॅट सेम क्लायंट ऑर समथिंग्स इन द सेम इंडस्ट्री. त्यामुळे थोडंसं अपस्किलिंग लागेल, पण इट इज नॉट की काही लोकांना वाटतं की अरे माझा जो 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आता काहीच उपयोगाचा नाही, सगळं AI झालं आहे, मला न्यू लँग्वेजेस पायथन येत नाही आहे, याचा अर्थ मी प्रोडक्टिव्ह नाही आहे, असं नाही आहे. अँड द GCCs आर ऑल्सो गोइंग टू ओपन अप न्यू. आणि तू बघशील स्टॅटिस्टिक्स, GCC बिझनेस ऑल्सो इट इज गोइंग टू एम्प्लॉय ऑलमोस्ट मोर दॅन 3 million people by 2030. अँड दॅट बिझनेस इज ऑल्सो गोइंग टू बी इन अराउंड 3 billion. आणि GCCमध्ये पण आता आपण बघू ज्या स्पीडमध्ये GCC इंडियात येत आहेत, सो इट इज प्रेडिक्टेड की बाय 2030 almost 3 million professionals will be employed and approximately 110 billion worth of IT services and business services business will be driven from India. Okay. This is in addition to the IT services business, because तू बघशील सगळे TCS, Infosys, सगळ्या मोठ्या कंपन्या they have started huge AI upskilling programs. So very soon they will be not just IT companies but AI companies. आणि AIची जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यात तू बघशील आता आपण सध्या म्हणतोय की बरंचसं कोड ऑटोमॅटिकली जनरेट होत आहे, पण ते मॅनेज कोण करणार, त्याच्यात चेंजेस कोण करणार, त्या स्किल्स कोणाकडे आहेत? कारण ते आता सध्या जे बनत आहे ते व्हेरी हँडफुल पीपल बनवत आहेत, पण ते मॅनेज करायला, एनहान्स करायला, अपग्रेड करायला त्याच टाईपचे इंडियात जी इंजिनिअरिंग नॉलेज आहे, स्किल्स आहे ते लागणार आहेत. सो डोंट वरी, आय थिंक आता थोडंसं तुम्हाला दिसेल की काही थोडे रोल कमी होत आहेत, पण हे परत बॅक टू स्क्वेअर वन होणार आहे. आणि AIचे स्किल्स आपण जे बिल्ड करतो आहेत त्या वाया जाणार नाही आहेत. प्लस ते डोमेन स्किल्स जे आपल्या तुम्हाला मिड करिअरवाल्यांनी जे बनवल्या आहेत त्या पण रिक्वायर्ड आहेत. आणि GCC इज ओनली गोइंग टू ॲक्सलरेट दॅट अडॉप्शन. ओके. आता हे झालं काही वर्ष एक्सपिरियन्स असलेल्या तरुणांबद्दल किंवा बुजुर्गांबद्दल. व्हॉट अबाउट फ्रेशर्स? त्यांच्यासाठी एक स्टँडर्ड करिअर पाथ आणि तो कसा अचीव करायचा याबद्दल काय सांगू शकशील? तर आपल्या इंजिनिअरिंग काळात आपण काय करायचो की 7th सेमिस्टरमध्ये कोणतरी कॅम्पसमध्ये
काही कंपन्या यायच्या आणि मग आपण त्यांच्या ॲप्टिट्यूड टेस्ट द्यायचो आणि काही कंपन्या काही प्रोग्रामिंगच्या पण एक्झाम्स घ्यायच्या आणि मग आपण सिलेक्ट व्हायचो. पण दॅट इज नॉट सफिशियंट एनी मोर. आणि आम्ही पण जेव्हा हायर करतो आणि मी पण काही यंगस्टर्सशी कनेक्टेड असतो, तर त्यांचं जे प्रिपेरेशन फॉर द करिअर पाथ हे ऑलमोस्ट आपल्यासारखं नाही आहे. तू बघशील की बरीचशी मुलं 7th सेमिस्टरपासून तू बघशील ते लोक बरेच हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करतात, राईट. ऑल्सो ते स्वतःच काही कोड बिल्ड करून गिटहबवर टाकतात की हे मी बनवलं आहे, ह्या स्पेसिफिक प्रॉब्लेममध्ये आम्ही 4 लोक आमचा. आणि हल्ली कॉलेजेसमध्ये बरेचसे असे AI, कोडिंग, प्रोग्रामिंग, कम्प्युटर सोसायटी ऑफ इंडिया असे बरेचसे ग्रुप्स असतात ज्याच्यात सगळी मुलं पार्टिसिपेट करतात आणि तिथूनच ते करिअर बिल्डिंग चालू करतात. सो एनिबडी वॉन्टिंग टू एंटर दिस करिअर इन IT, त्यांना इंजिनिअरिंग करत असतील IT मध्ये तर ते हा पाथ तो करायलाच पाहिजे. पण जे नाही आहेत सध्या IT मध्ये, सो दे हॅव टू राईट समथिंग, सम ॲप्लिकेशन अँड क्रिएट देअर गिटहब प्रोफाईल. गिटहबमध्ये मी हे बनवलं, मला हे स्किल्स आहेत. कारण हे इंटरव्ह्यूच्या आधीच कंपन्या आता तुमच्या सोशल मीडिया अकाउंटमधून, लिंक्डइनमधून बघतात की ह्याला काय येतं आहे, ह्याचं गिटहब कुठे आहे, ह्याने कोणतं इंटर्नशिप केलं आहे. आणि इंटर्नशिप इज नॉट ऑलवेज स्टायपेंड बेस्ड लाईक इट वॉज आपल्या म्हणजे आपल्याकडे कंपनी यायची आणि मग आपण 6 महिने इंटर्नशिप करायचो आणि मग परमनंट व्हायचो, राईट. इट वॉज मोर लाईक प्रोबेशन रॅदर दॅन इंटर्नशिप. पण आताच एवढं कॉम्पिटेटिव्ह झालं की देर आर पोर्टल्स लाईक इंटर्नशाला, त्याच्यात मुलं कॉलेजमध्ये असतानाच पोस्ट करतात. IT मध्ये नसली तरी समजा त्यांचे दुसरे ब्रांचेस असले कोर्सेस जे ITशी रिलेटेड आहेत, मग ते पोस्ट करतात आणि इंटर्नशिपमध्ये त्यांना ॲक्च्युअली त्यांच्या स्किल्स आहेत त्या वापरता येतात. ते गिटहब जे प्रोजेक्ट्स असतात ते करायला मिळतात, ॲक्च्युअल क्लायंटचे पण प्रोजेक्ट्स करायला मिळतात, विच इज व्हेरी व्हॅल्युएबल एक्सपिरियन्स. ते त्यांनी रेझ्युममध्ये टाकले की जेव्हा ते कॅम्पस इंटरव्ह्यूला जातील त्यांच्याकडे आधीच काम केलेलं असेल. आणि ते इम्पॉर्टंट आहे की तुम्ही, आणि ते हे सगळं काम ते क्लाउडवर करतात. कारण सगळं नोबडी इज फिजिकली प्रेझेंट. आता बऱ्याचशा कंपन्या आहेत, स्टार्टअप्स आहेत, नवीन कंपन्या आहेत, दे ऑल हॅव देअर ॲप्लिकेशन इन क्लाउड. मग तुम्ही कुठूनही काम करून हे तुमची प्रोफाईल बिल्ड करू शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की मी जसं बोललो, इवन फॉर फ्रेशर्स अँड फॉर एक्सपिरियन्स, तुमचं लिंक्डइन प्रोफाईल आणि सोशल मीडिया अकाउंट जे काय ते अपडेटेड असायला पाहिजे तुमच्या स्किल्सप्रमाणे. तुम्ही काही तुमच्या रिलेव्हंट टॉपिक्सवर कमेंट करायला पाहिजे, सो दॅट पीपल वेन दे लुक ॲट युअर प्रोफाईल त्यांना कळायला पाहिजे की हां, याला नुसत्या कोडिंग व्यतिरिक्त बाकीचं नॉलेज आहे, याने हॅकेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, याने. आणि हॅकेथॉनमध्ये पार्टिसिपेट करणं अशाकरता इम्पॉर्टंट आहे की दॅट इज गिविंग देम प्रोजेक्ट एक्सपिरियन्स. कारण त्यांना टीम्स बनवायला लागतात. इट इज नॉट अ सिंगल डेव्हलपर. आणि टीम्स इज व्हॉट यू विल वर्क इन ए कंपनी. तर तुम्ही हॅकेथॉनमध्ये काम केलं याचा अर्थ की तुम्हाला टीममध्ये काम करायचा अनुभव आहे आणि दॅट इज प्रूव्हन. आणि त्यांना मग नंतर विचारायला लागत नाही की तुम टीम में काम किया क्या. मग ते एक प्लस पॉईंट होतो की मी प्रोजेक्टमध्ये कसं काम करायचं मला माहीत आहे. वेगवेगळे रोल असतात प्रोजेक्टमध्ये, प्रत्येकाचं स्पेशलायझेशन असतं आणि एव्हरीबडी हॅज टू कोलॅबरेट. तर हे जे प्रोफाईल बनवणं आहे, डिजिटल प्रोफाईल बनवणं आहे, हे इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येकाने, नवीन जो फ्रेशर आहे किंवा ज्याला IT मध्ये यायचं आहे, त्यांनी ह्या गोष्टी त्यांनी प्रोफाईल बिल्ड करण्यात थोडा एखादं वर्ष, 6 months 1 year इन्व्हेस्ट केलं तर करिअर ऑपॉर्च्युनिटीज वाढतील. कारण तू जसं म्हणालास, लोक आहेत पण कामाला लोक आहे पण स्किल नाही आहे. तर स्किल आहे त्या तुम्हाला आता सांगायला लागतं आणि ते सोशल मीडियाने तुम्हाला सांगता येतं, प्रोजेक्ट करता येतं आणि तुम्हाला ते युनिक तुमचं काय प्रपोजिशन आहे ते क्लायंट्सना आधीच सांगता येतं. सो तुम्ही बघाल की ज्यांचं लिंक्डइन प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे, त्यांनी हे जे मी म्हटलं ते केलं आहे, त्यांना आपणहून कंपन्यांकडून कॉल येतात. आणि हे जे हॅकेथॉन आहेत, कंपनीज आर युझिंग देम फॉर हायरिंग. तू बघशील की हॅकेथॉनचे पहिले 3-4 जे विनर ग्रुप्स आहेत त्यांना सगळ्यांना कंपन्या ऑफर देतात. ओके. सो इट इज नॉट जस्ट हॅकेथॉन फॉर द सेक ऑफ बिल्डिंग समथिंग. दे आर टेस्टिंग पीपल अँड फ्रेशर्स ऑन व्हॉट आर देअर स्किल्स, नॉट जस्ट टेक्नॉलॉजी, एजिलिटी, कोलॅबरेशन, टीम स्पिरिट, प्रोजेक्टमध्ये कसे कामं करू शकतात, मल्टिपल टेक्नॉलॉजीज कशा पटपट हँडल करू शकतात. आणि म्हणून मग त्यांना तिथेच हायरिंग होते. म्हणजे दॅट इज अनदर वे ऑफ गेटिंग हायर्ड. सो फ्रेशर्सने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. सो फ्रेशर्स
या मुद्द्यावर जरूर लक्ष द्या. तुम्ही हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करत असाल तर चांगलंच आहे, पण ते आणखीन सिरियसली करा की जसं काही ते तुमचं एक प्रोफेशनल प्रोजेक्ट आहे. आणि जे करत नसतील त्यांनी हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करणं सुरू करा. आणि इट इज सेल्फ स्किल्स कुठले बेसिक स्किल्स काय सांगशील तू? बेसिक स्किल्स एक स्टॅक प्रोग्रामिंग बेसिकली एक स्किल नि उपयोग नाही, आपण मगाशी बरोबर. कुठला स्टॅक? तर बेसिकली फ्रेशरने एक प्रोग्रामिंग लँग्वेज, आणि सध्या पायथन इज द लँग्वेज एव्हरीबडी युझिंग, वेदर इट इज नॉर्मल सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग प्रोजेक्ट और AI प्रोजेक्ट. तर पायथन प्रोग्रामिंग स्ट्रॉंग पाहिजे. पायथनमध्ये पण प्रोग्रामिंगमध्ये आता एक डेटा स्ट्रक्चर्स DSA म्हणून एक प्रचलित ॲक्रोनिम आहे. तर तुम्हाला एक प्रॉब्लेम वेगवेगळ्या स्टाईलने ऑप्टिमली कसा सॉल्व्ह करता येईल कोडने, ते DSA टेस्ट करतं. आणि तू बघशील काही मोठ्या कंपनीज जेव्हा इंटरव्ह्यूला प्लेसमेंटला येतात तेव्हा त्यांचा एक वेगळा राऊंड DSAचा असतो. तर डेटा स्ट्रक्चर्स हा इम्पॉर्टंट विषय आहे. कम्प्युटर सायन्सवाले असतील त्यांना एक सब्जेक्ट असेलच कोणत्या सिलेबसमध्ये, पण दोज हू वॉन्ट टू गेट इन टू IT अँड शो देअर स्किल्स इन प्रोग्रामिंग, एक मेन लँग्वेज पायथन और जावा, कारण ते दोन्ही ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेजेस आहेत. DSA डेटा स्ट्रक्चर्स माहीत पाहिजे. क्लाउड बेसिक्स मी म्हणालो तसं, आयदर वन ऑफ द क्लाउड्स, कुठचाही घ्या, तिन्ही लीडर्स आहेत, AWS, Azure किंवा गुगल क्लाउड, कारण सगळे AI टूल्स तुमचे क्लाउडवर आहेत. AI मध्ये देर आर अजून सर्टिफिकेशन्स AI मध्ये आले नाही आहेत, बरोबर. तर तुम्ही जो क्लाउड घ्याल, डिसाईड कराल की मला समजा Azure करायचं, मग त्या Azureचे स्किल्स बिल्ड करा इन OpenAI. तुम्ही गुगल क्लाउड समजा ठरवला की आम्हाला याच्यात स्किल बिल्ड करायचं, मग ऑटोमॅटिकली गुगलच्या जेमिनायचे कोर्सेस आहेत, मग तुम्ही त्या AI मध्ये स्किल्ड व्हाल. सिमिलरली AWSचे त्यांचं स्वतःचं AI प्लॅटफॉर्म आहे, मग तुम्ही त्याच्यात स्किल व्हाल. मग क्लाउड सिलेक्ट करा आधी, मग त्याच्या अनुषंगाने त्याचे जे AI स्किल्स आहेत त्याचे बेसिक्स तुम्ही कोर्सेस त्यांच्या ऑनसाईटच असतात ते करू शकता. प्लस मी म्हणालो तसं रोल इज नॉट जस्ट डेव्हलपर, यू हॅव टू नो टू डिप्लॉय ऑल्सो. डेव्हॉप्ससाठी काही सर्टिफिकेशन आहेत. अगेन प्रत्येक क्लाउड प्रोव्हायडरचं डेव्हॉप्स कोर्स आहे, मग तुम्ही त्यांचा डेव्हॉप्स कोर्स करा. तो क्लाउड फर्स्ट डिसाईड करा, प्रोग्रामिंग लँग्वेज डिसाईड करा, आणि मग त्याप्रमाणे तुमचे करस्पॉन्डिंग AI स्किल्स तुम्ही त्याच्यावर बिल्ड करा. ओके. सर्टिफिकेशनबद्दल काय सांगशील? सर्टिफिकेशन प्रत्येक ह्या ज्या एरियाज आहेत त्याच्यात बरेचसे सर्टिफिकेशन्स आहेत. आपण मला वाटतं स्क्रीनवर पण दाखवणार आहोत. तर क्लाउडमध्ये प्रत्येक क्लाउड सर्व्हिस प्रोव्हायडरच्या वेगवेगळ्या लेवलच्या सर्टिफिकेशन आहेत. तुम्ही फ्रेशर असाल तर मी म्हणाल तसं AWS बेसिक, इंटरमिजिएट, ॲडव्हान्स सोल्युशन आर्किटेक्ट अशा वेगवेगळ्या सिमिलर लेवलच्या सर्टिफिकेशन तिन्ही क्लाउड प्रोव्हायडरकडे आहेत. जसे तुम्ही 3 किंवा 4 वर्षाचे एक्सपिरियन्स असाल तर काही कंपन्या आणि मेनी कंपनीज देन स्टार्ट आस्किंग की तुम्हाला मल्टी क्लाउड एक्सपिरियन्स आहे का, राईट. का? कारण बऱ्याचशा कंपन्यांमध्ये दोन्ही क्लाउड किंवा तिन्ही क्लाउड पण यूज होतात. मग तुम्हाला प्रोज अँड कॉन्स ऑफ डिफरंट क्लाउड्स, की हे ह्या क्लाउडवर डिप्लॉय करायचं की दुसऱ्या, अशा डिसिजन मेकिंगसाठी ऑर्गनायझेशन तुमच्याकडे येतं. मग त्याच्यासाठी मग नंतर तुम्ही ॲडिशनल एखाद्या क्लाउडचे सर्टिफिकेशन पण करू शकता. AI मध्ये मी म्हणालो तसं OpenAI, गुगल डेटा ॲनालिटिक्स, जेमिनाय सर्टिफिकेशन, टेन्सरफ्लो हे जे गुगलचं प्रोडक्ट आहे मोर फॉर डेटा सायन्स अँड मशीन लर्निंग, डीप लर्निंगसाठी. तर असे बरेचसे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि तू जसं म्हणालास Udemy, कोर्सेरा ह्या ज्या ट्रेनिंग एड्युटेक प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्यावर बरेचसे कोर्सेस आहेत ज्याच्यात तुम्ही 5 to 6 वीक्समध्ये एंड टू एंड स्किल्स बिल्ड करू शकता. जर तुम्ही डिसिप्लिन्ड ट्रेनिंग्स डे वाईज केल्यात तर यू आर मोर दॅन रेडी फॉर वर्किंग इन एन ऑर्गनायझेशन. एवढ्या चांगल्या त्यांचे चांगले एक हँड्स ऑन असतात, तुम्हाला कोडिंग एक्सपिरियन्स मिळतो, आणि बऱ्याचशा कोर्सेस तुम्हाला सर्टिफिकेशनसाठी पण प्रिपेरेशन करून देतात. मग तशा सर्टिफिकेशन्स तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरून पण करू शकता इन टर्म्स ऑफ प्रिपेरेशन. सिक्युरिटीमध्ये बेसिक डेव्हलपर म्हणून तुम्ही काही टूल्स आहेत जे फॉर एक्झाम्पल Nmap, Nessus, Burp Suite, ऑल्सो SameGrep असे बरेचसे आहेत जे ब्लॅक बॉक्स टेस्टिंग किंवा व्हाईट बॉक्स टेस्टिंग दोन्हीसाठी वापरतात.
आणि बरेचसे आमच्याकडे जेव्हा फ्रेशर येतात त्यांनी त्याच्यावर काम केलेलं असतं, आयदर इन दर इंटर्नशिप और दे हॅव सम प्रोजेक्ट्स ऑन गिटहब. तशा बेसिक स्किल्स कस्टमर्स अँड एंटरप्राइजेस अँड क्लायंट्स आर ॲज्युमिंग दॅट यू ऑलरेडी विल हॅव. तुम्ही सेल्फ लर्निंग करून त्या बिल्ड केलेल्या असतात. तर ते दिवस गेले की आम्ही कंपनी जॉईन करू आणि मग त्या आम्हाला 1 महिन्याच्या ट्रेनिंगवर पाठवतील आणि मग तेव्हा आम्ही शिकू. हे दिवस गेलेत. आपल्या वेळेला तसं असायचं. बरोबर. पण आता ते कंपनी एक्सपेक्ट करते की तुम्ही सेल्फ लर्निंग करून किती ट्रेन करता, त्याच्या पुढे आम्ही करू. तुम्हाला स्क्रॅचपासून शिकवायचं अजून तुम्ही एक आहात, अजून 15 लोक आहेत त्यांनी शिकले आहे. मग तुम्ही त्या लेवलला आलं पाहिजे आणि दॅट इज द डिमांड ऑफ द मार्केट. तर त्या सर्टिफिकेशन तुम्ही करू शकता. थोडे अजून सायबर सिक्युरिटीमध्ये तुम्ही एक्सपिरियन्स असाल तर सर्टिफाईड एथिकल हॅकर किंवा CompTIA सिक्युरिटी किंवा आपण जे म्हणालो CCNA वगैरे त्यांचे नवीन मॉड्यूल्स पण आले आहेत जे विच आर मोर फॉर क्लाउड बेस्ड नेटवर्किंग इन्फ्रास्ट्रक्चर. तर सिस्कोचे बरेच सर्टिफिकेशन्स आहेत. अजून 1 वर्ष किंवा 10 ते 15 वर्षामध्ये मी म्हणालो तसं तुम्ही आर्किटेक्चर रोल्स करता. म्हणजे तुम्हाला मल्टिपल सिस्टम्स कसे आर्किटेक्ट करायचे, त्यांचे नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट्स, परफॉर्मन्स, लेटन्सी, रिलायबिलिटी, मेंटेनेबिलिटी तुम्ही कसे मॅनेज करणार ॲज अन आर्किटेक्ट. तर त्याच्यासाठी अगेन क्लाउड सर्टिफाईड क्लाउडवाल्यांचे क्लाउड वेंडर्सचे पण सर्टिफिकेशन्स आहेत. ॲडव्हान्स सोल्युशन आर्किटेक्ट आणि टेक्नॉलॉजी आर्किटेक्ट. किंवा तुम्ही TOGAF चे सर्टिफिकेशन करू शकता, विच इज दी ओपन ग्रुप फॉर आर्किटेक्चर फ्रेमवर्क, राईट. तर त्यांचे सर्टिफिकेशन आहेत विच टेल्स युअर क्लायंट्स की मला आर्किटेक्चरमध्ये काय काय बघायला लागतं. म्हणजे लार्ज प्रोग्रॅम वेअर देर आर मल्टिपल सिस्टम्स इंटरॅक्टिंग, मी ते आर्किटेक्ट करू शकतो. आणि माझा करंट रोल इज हेड ऑफ आर्किटेक्चर, तो इज बेस्ड ऑन सिमिलर थिंग्स. सो ते मी क्लाउड बेस्ड आर्किटेक्चर लेवल सर्टिफिकेशन्स केलेले आहेत. तसं तुम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेशन doesn't mean that you know everything, but it gives the client an assurance that you know what all needs to be looked at when you are architecting a large system. कारण there are many things that can go wrong and you cannot be perfect, but at least architect should tell them की हे 5 गोष्टी आपल्याला बघायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी हे स्टेप्स आहेत. तर त्याच्यासाठी हे सर्टिफिकेशन आर्किटेक्चर लेवलला इम्पॉर्टंट आहेत. आणि फायनली आय थिंक डेव्हऑप्स मी म्हणालो सगळ्यांनाच यायला पाहिजे. डेव्हऑप्समध्ये बरेच टूल्स येतात. कंटेनरायझेशन खूप हल्ली प्रचलित आहे. तो इवन डेव्हऑप्ससाठी पण बरेच टूल्स आहेत. टेराफॉर्म इज वन ऑफ देम. PM2 असं एक प्रोडक्ट आहे जे विच अलाउज यू टू मॉनिटर अँड बिल्ड अँड डिप्लॉय. ह्या स्किल्स एरियाप्रमाणे तुम्ही सिलेक्ट करू शकता की मला हे. आणि बऱ्याचशा या गोष्टी आहेत फ्रेशरने डिसाईड करायला डिफिकल्ट असतं. कारण आपण म्हणालो हे टेक्नॉलॉजी खरंच मॅच्युअर होईल की नाही आणि आपण एवढा वेळ घालू तर ते युजफुल होईल की नाही. त्याच्यासाठी टू बी मोर सेफर साईड ॲज आय सेड चूज फर्स्ट दी क्लाउड दॅट यू वॉन्ट टू बिकम एक्सपर्ट इन अँड देन चूज करस्पॉन्डिंग टूल्स इन इच ऑफ दिस एरियाज. तर आज आपण IT इंडस्ट्रीचा गेल्या 3 दशकाचा इतिहास बघितला. बिझनेस मॉडेल कसे बदलत गेले, टेक्नॉलॉजी आर्किटेक्चर कसं बदलत गेलं हे पाहिलं. अनुभवी आणि फ्रेशर्स दोघांनाही यातनं मार्गदर्शन घडलं असेल अशी आशा आहे. जी माहिती दिली आणि आम्ही काही स्लाईड्स पण तुम्हाला इथे देत आहोत, जी माहिती त्यात आहे ती कॉम्प्रिहेन्सिव्ह असेलच असं नाही. तुम्ही त्याच्याकडे एक सॅम्पल किंवा उदाहरण म्हणून बघावं. कारण सगळी माहिती देणं इथे शक्य नाही आहे एवढ्या वेळात. आणि त्यावर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. आपले आजचे पाहुणे नितीन सावंत त्याला नक्की उत्तर देतील. किंवा त्यांच्या लिंक्डइनवर सुद्धा तुम्ही त्यांना रीच आउट करू शकता. लिंक्डइनचे डिटेल्ससुद्धा कॉमेंटमध्ये दिलेले आहेत. मला वाटतं आपण आता कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. आपले पाहुणे नितीन सावंत यांचे मी आभार मानतो की तुम्ही इथे येऊन खूप मौलिक मार्गदर्शन केलेलं आहे आम्हा सगळ्यांना. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना विनंती करतो की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा की जेणेकरून तुम्हाला पुढल्या एपिसोडचे नोटिफिकेशन मिळतील. आपण आज जे काही चर्चा बघितली त्यातला एखादा करिअर ट्रॅक घेऊन आपण त्यावर डिटेल चर्चा देखील काही एपिसोड नंतर घडवून आणू. आणि जसं मी सुरुवातीच्या एपिसोडमध्ये सांगितलं त्याप्रमाणे आपण फक्त IT वर चर्चा नाही करणार, आपण इतर विषयांवर सुद्धा चर्चा करणार आहोत. तर जरी तुम्ही IT तले नसलात तरी तुमचा
तुमच्या आवडीचा विषय किंवा तुमचा विषय कधी ना कधी इथे येईलच. त्यामुळे तुम्ही कनेक्टेड राहा आणि हे जे काय आपलं स्किल बिल्डिंगचं कार्य आहे त्यात तुमची मदत राहू द्या. चला शिकूया, महाराष्ट्र घडवूया, स्किल्स संवाद साधत राहूया. नमस्कार.